नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टिपिकल इंडियन मास्टर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गुड आफ्टरनून ऑल. थोडासा नेटवर्क मध्ये प्रॉब्लेम येत आहे, त्यामुळे मध्ये मध्ये ओके लवकरात लवकर लिंक शेअर करा, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचेल. मागचा जो क्लास झाला होता या संबंधी मी पूर्ण क्लास कंप्लीट केला होता, परंतु तो बाय मिस्टेक मला लक्षात नाही आले माझ्याकडून किंवा YouTube वरून काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट झाला आणि तो व्हिडिओ डिलीट झालाय. म्हणून त्यावर आधारित परत आपण हा व्हिडिओ कंटिन्यू करणार आहोत. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया. आजचा पॉइंट जे या अगोदर जो व्हिडिओ झाला होता त्यामध्ये आपण पूर्ण बेसिक पाहिलं होतं या संबंधीचं. तर आज त्या पुढील पार्ट एकदा रिवाइज करून घेऊया. मागच्या क्लासमध्ये काय झालं होतं आणि त्याच्या पुढचा पार्ट आज कंटिन्यू करूया. फिजिकल क्वांटिटीज युज्ड इन अ सर्क्युलर मोशन. ज्या फिजिकल क्वांटिटीज सर्क्युलर मोशन मध्ये यूज होतात, ज्या की एनालॉगस आहेत फिजिकल क्वांटिटी ज्या की ट्रान्सलेशन मोशन मध्ये यूज होतात, त्यांच्यासोबत एनालॉजी असलेली जी स्ट्रक्चर आहे, एनालॉजिकल स्ट्रक्चर मेंटेन होते ट्रान्सलेशन मोशन मधल्या फिजिकल क्वांटिटीज आणि सर्क्युलर मोशन मधल्या. तर त्या आपण एका चार्ट सह समजून घेऊया. द क्वांटिटीज इन अ सर्क्युलर मोशन कोणत्या आहेत ते लक्षात घ्या. ओके, द फर्स्ट इज अँगुलर डिस्प्लेसमेंट, ज्याला नोटेशन आहे थीटा. ओके, and the second is अँगुलर वेलोसिटी, ज्याला ओमेगा आहे नोटेशन. त्याचा फॉर्म्युला सुद्धा लिहिला, रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट विथ टाइम. त्याचा एस युनिट लिहिलंय रेडियन पर सेकंड, प्रत्येकाचा एस युनिट लिहून इथं. आणि तिसरी क्वांटिटी आहे अँगुलर ऍक्सेलरेशन. या सर्व क्वांटिटीज मी डिटेल मध्ये मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. आता याच क्वांटिटीज ट्रान्सलेशन मोशन मध्ये झालेल्या आहेत आपल्याला इव्हन 9th स्टँडर्ड पासून, त्याला आपण डिस्प्लेसमेंट, वेलोसिटी आणि ऍक्सेलरेशन म्हणतो. त्याच क्वांटिटी आहेत, फक्त इथं इन सर्क्युलर मोशन मध्ये आपण त्यांना काय म्हणतो, डिस्प्लेसमेंटच्या ऐवजी अँगुलर डिस्प्लेसमेंट, वेलोसिटीच्या ऐवजी अँगुलर वेलोसिटी, ऍक्सेलरेशनच्या ऐवजी अँगुलर ऍक्सेलरेशन. नोटेशन लक्षात घ्या. अँगुलर डिस्प्लेसमेंटला थीटा बार आहे, इथं डिस्प्लेसमेंटला, लिनियर डिस्प्लेसमेंटला काय आहे, एस बार. ओके, किंवा काही वेळेस एक्स सुद्धा म्हटलं जाते याला, एक्स बार. एसआय युनिट आहे मीटर ट्रान्सलेशन मोशन मध्ये डिस्प्लेसमेंट साठी, तर अँगुलर सर्क्युलर मोशन मध्ये अँगुलर डिस्प्लेसमेंट तर रेडियन आहे. ठीक आहे. अँगुलर वेलोसिटी फॉर्म्युला आहे ओमेगा बार इक्वल्स टू रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट, अँगुलर डिस्प्लेसमेंट. ओके, and here velocity, this velocity v bar equals to rate of change of displacement with time. मीटर पर सेकंड युनिट आहे, हे माहित आहे तुम्हाला. आणि अँगुलर ऍक्सेलरेशन नोटेशन आहे अल्फा बार, फॉर्म्युला आहे रेट ऑफ चेंज ऑफ अँगुलर वेलोसिटी विथ टाइम, आणि एस युनिट आहे रेडियन पर सेकंड स्क्वेअर. तर इथे आहे ऍक्सेलरेशन साठी रेट ऑफ चेंज ऑफ वेलोसिटी विथ टाइम आणि एस युनिट आहे मीटर पर सेकंड स्क्वेअर. टर्म त्याच आहेत, डिस्प्लेसमेंट, वेलोसिटी, ऍक्सेलरेशन. फक्त सर्क्युलर मोशन मध्ये त्यांना काय स्ट्रक्चर्स आहेत, काय नाव आहेत, त्याचे एस युनिट काय, त्याचे नोटेशन्स काय आणि फॉर्म्युले स्ट्रक्चर्स काय आहेत हे लक्षात घ्या. ठीक आहे. या सर्व गोष्टी मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिल्या होत्या. जस्ट तुमच्या समोर ही एनालॉजी दाखवायची होती मला, म्हणून मी ते इथं डिस्कस केले. पुढे जाऊया आपण. नेक्स्ट पॉइंट आहे टँजेन्शियल वेलोसिटी. पुढचा जो पॉइंट आहे तो आहे टँजेन्शियल वेलोसिटी. काय सांगते बघा, टँजेन्शियल वेलोसिटी एक इम्पॉर्टंट पार्ट आहे सर्क्युलर मोशन मधला. जसं अँगुलर डिस्प्लेसमेंट, अँगुलर वेलोसिटी आणि अँगुलर ऍक्सेलरेशन हे पॉइंट आहेत ना, त्याच पद्धतीनं अँगुलर डिस्प्लेसमेंट सुद्धा इम्पॉर्टंट पार्ट आहे. सॉरी, टँजेन्शियल वेलोसिटी. तर टँजेन्शियल वेलोसिटी म्हणजे काय, लक्ष द्या. डेफिनेशन सांगितली इथं मी, समोर लक्ष द्या. व्हेन अ बॉडी मूव्स इन अ सर्क्युलर पाथ, जेव्हा एखादी बॉडी सर्क्युलर पाथ मध्ये मूव्ह होते, म्हणजे थोडक्यात काय करत आहे ती, सर्क्युलर मोशन करत, सर्क्युलर मोशन मध्ये आहे. ठीक आहे, सर्क्युलर पाथ मध्ये मूव्ह होते याचा अर्थ सर्क्युलर मोशन करत आहे. ऍट अ डिस्टन्स आर फ्रॉम द सेंटर. ओके, त्या सर्क्युलर पाथ रेडियस आर आहे. ओके, and the velocity of body in is directed
त्या बॉडीची वेलॉसिटी, नीट लक्ष द्या, इथं वेलॉसिटी सांगितलंय, अँग्युलर वेलॉसिटी नाही, म्हणून या अगोदर मी मुद्दाम तुमच्यासमोर ती अनालॉजी दाखवली. वेलॉसिटी आणि अँग्युलर वेलॉसिटी हे दोन शब्द वेगळे आहेत. ओके, इथं वेलॉसिटी याचा आहे, याचा अर्थ ही जी आहे वेलॉसिटी ही ट्रान्सलेशन मोशन मधली आहे, सर्क्युलर मोशन मधली नाही. ओके, ही वेलॉसिटी जी मी इथं बोलतोय, आणि बॉडी तर सर्क्युलर मोशन करते, नीट लक्ष द्या. ओके, द वेलॉसिटी ऑफ बॉडी इज डायरेक्टेड टँजेन्शियली. जी बॉडी सर्क्युलर मोशन करते त्या बॉडीची वेलॉसिटी आहे आपल्याला वेक्टर क्वांटिटी आली, वेक्टर क्वांटिटी मिळवून तिला मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन ह्या दोन गोष्टी आल्यात. ठीक आहे, मग त्या वेलॉसिटी या क्वांटिटीची, सर्क्युलर मोशन करणाऱ्या बॉडीच्या वेलॉसिटी या फिजिकल क्वांटिटीची डायरेक्शन ही त्या सर्क्युलर पाथला टँजंट असतो, या दिशेने असते, मीन्स टँजेन्शियल डायरेक्शनला असते ऍट एनी इन्स्टंट. ओके, टँजेन्शियल ऍट एनी इन्स्टंट, दिस इज कॉल्ड टँजेन्शियल वेलॉसिटी. म्हणून त्या वेलॉसिटीला, त्या सर्क्युलर मोशन करणाऱ्या बॉडीच्या वेलॉसिटीला टँजेन्शियल वेलॉसिटी म्हणतात. कारण याचं लक्ष द्या, कारण की तिची दिशा ही टँजंटच्या डायरेक्शनला असते. लाईक दिस, मी जसं दाखवतोय तुम्हाला, इथे लक्ष द्या. सपोज दिस इज सर्क्युलर पाथ. ओके, सपोज दिस इज द सर्कल और द सर्क्युलर पाथ. ओके, आणि या ठिकाणी आपण काय करूया, ती बॉडी जी आहे ती सर्क्युलर मोशन करत आहे, तर त्या बॉडीला मी एका ठिकाणी असं कन्सिडर करतोय आणि तिची दिशा दाखवणार तुमच्या समोर. सपोज दिस इज, ही पोझिशन लक्षात येऊ शकताय तुम्ही, कॅन चेक. आता हा जो एरो दिसतोय तुम्हाला इथं, जो रे काढलाय मी इथं, याची दिशा लक्षात येते, किंवा हा काय आहे तुम्हाला माहित असेल, तुम्ही 9th 10th स्टँडर्ड मध्ये जिओमेट्री मध्ये शिकलात. सर्कलला ही लाईन काय दिसत आहे, टँजंट दिसत आहे. तर जो पार्टिकल आपण कन्सिडर केला सर्क्युलर मोशन करणारा, तो या ठिकाणी आहे असं गृहीत धरा, आणि ही बॉडी अशी या दिशेनं रोटेट होत आहे, अशी सर्क्युलर मोशन करत आहे क्लॉकवाईज डायरेक्शन. तर ही जी बॉडी सर्क्युलर मोशन करायला, ती ही जी डायरेक्शन मी तुमच्या समोर येलो मार्क मध्ये दाखवलेला आहे, हा एरो, हा काय आहे, त्या बॉडीच्या वेलॉसिटीची डायरेक्शन दाखवायला आहे. सो ही कोण्या डायरेक्शनला आहे, टँजेन्शियल आहे. म्हणजे ही जी वेलॉसिटी मी बोललो इथं, ती टँजेन्शियल वेलॉसिटी आहे. या वेलॉसिटीला काय म्हणतात, टँजेन्शियल वेलॉसिटी. का, कारण की तिची डायरेक्शन कोणती आहे, लक्षात आलंय तुमच्या, बिकॉज इट्स डायरेक्शन इज अलॉंग दी tangent. So this velocity is called as tangential velocity. Okay, the tangential velocity is a linear velocity. नीट लक्ष द्या, मी नोटेशन टाकले बघा, मुद्दाम तुमच्या समोर मी अनालॉजी मध्ये दाखवले, ते थीटा एस ओमेगा व्ही अल्फा अँड ए हे सगळे लिनियर आहेत, हे सगळे अँग्युलर आहेत. हे दोघांचा विचार करा, हे व्ही आले, व्ही मीन्स कोणता आहे, लिनियर आहे, अँग्युलर नाही. ओमेगा असला असतात, इथं व्ही नोटेशन दाखवलंय मी, मीन्स दिस इज टँजेन्शियल वेलॉसिटी. ही कोणती असते, मुळात लिनियर वेलॉसिटी असते, लक्षात ठेवा, ऑफ एनी ऑब्जेक्ट मुव्हिंग इन अ सर्क्युलर पाथ. म्हणजे थोडक्यात डेफिनेशन सांगितलं इन शॉर्ट, टँजेन्शियल वेलॉसिटी इज अ लिनियर वेलॉसिटी ऑफ एनी ऑब्जेक्ट इन अ सर्क्युलर पाथ. लक्षात येते का तुमच्या, कोणत्याही ऑब्जेक्टची जे की सर्क्युलर मोशन मध्ये आहे त्या ऑब्जेक्टची लिनियर वेलॉसिटी, त्याला आपण काय म्हणत असतो, टँजेन्शियल वेलॉसिटी. इट इज गिवन बाय, मग त्याचा फॉर्म्युला लक्षात घ्या, दिस व्ही बार इक्वल्स टू, इन वेक्टर फॉर्म इट इज ओमेगा बार क्रॉस आर बार. आणि याला लक्षात पण ठेवा, याला एक स्पेशल टायटल देऊ शकतो मी, आणि याला लक्षात पण ठेवा, याला एक स्पेशल टायटल देऊ शकतो मी. आणि हे मॅग्निट्यूड, सॉरी, वेक्टर फॉर्म मध्ये आहे, आणि दुसरा याचाच मॅग्निट्यूड फॉर्म दिलायचा, तर व्ही इक्वल्स टू आर ओमेगा. हे दोन्ही लक्षात ठेवायचे तुम्हाला. हे मॅग्निट्यूड फॉर्म मध्ये आहे हे, आणि हे वेक्टर फॉर्म मध्ये आहे. दिस इज वेक्टर फॉर्म अँड दिस वन इज मॅग्निट्यूड फॉर्म. कोणाचा, टँजेन्शियल वेलॉसिटीचा वेक्टर फॉर्म आहे, व्ही बार इक्वल्स टू ओमेगा बार क्रॉस आर बार, अँड दिस वन इज मॅग्निट्यूड फॉर्म. बट याला स्पेशल टायटल खाली एका लक्षात ठेवा, या फॉर्म्युल्याला तुम्ही परत आपल्याला याचं काम पडणार आहे. रिलेशन बिटवीन, relation between v and omega means linear and angular velocity. तर तुम्हाला जर या रिलेशनची, v आणि ओमेगा मधल्या रिलेशनची गरज पडली, तर तुम्हाला हे आठवलं पाहिजे, v इक्वल्स टू आर ओमेगा, मॅग्निट्यूड फॉर्म वेक्टर फॉर्म मध्ये हे आर आहे. ठीक आहे, या टायटल खाली हे फॉर्म्युला तुमच्या लक्षात असावा. ठीक आहे, दिस इज ऑल अबाउट टँजेन्शियल वेलॉसिटी. ओके, चला पुढे जाऊया आपण नेक्स्ट पॉइंट कडे. Yes, the next title is
युनिफॉर्म सर्क्युलर मोशन इझी पॉइंट आहे अगेन. आणि या युनिफॉर्म सर्क्युलर मोशन बद्दल तुम्ही 10th स्टँडर्ड मध्ये लक्षात घेतला असेल. 10वीला युनिफॉर्म सर्क्युलर मोशन हा एक पॉइंट होता ग्रॅव्हिटेशन चॅप्टर मध्ये, पहिला चॅप्टर सायन्स मधला. ओके चला. सो लेट मी स्टार्ट विथ दिस पॉइंट. युनिफॉर्म सर्क्युलर मोशन सुद्धा होतं तिथं आणि युनिफॉर्म सर्क्युलर मोशन बद्दल चर्चा केली असेल. काय डेफिनेशन सांगते बघा. ड्युरिंग सर्क्युलर मोशन इफ द स्पीड ऑफ पार्टिकल रिमेन्स कॉन्स्टंट. लक्ष द्या, महत्वाच्या शब्दाला मी इथं अंडरलाईन करत राहे आणि ते शब्द तशाच पद्धतीने यूज केले पाहिजे डेफिनेशन मध्ये, अदरवाइज द डेफिनेशन गोज रॉंग. ओके. इन ड्युरिंग सर्क्युलर मोशन इफ द स्पीड ऑफ पार्टिकल रिमेन्स कॉन्स्टंट, इथं स्पीड टाका, वेलॉसिटी शब्द लिहिता येणार नाहीये. ठीक आहे. इट इज कॉल्ड युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. या स्पीड बद्दल बोलतो तुम्हाला. स्पीड ही वेक्टर क्वांटिटी नाहीये, इट इज स्केलर क्वांटिटी. याला दिशा नसते. या स्पीडला आपण इन शॉर्ट मॅग्निट्यूड ऑफ वेलॉसिटी म्हणू शकतो. ठीक आहे. स्पीड मीन्स मॅग्निट्यूड ऑफ वेलॉसिटी, किंवा आता इथं वेलॉसिटी म्हणजे काय असं सर्क्युलर मोशन मध्ये याला काय नाव आहे? टँजेन्शियल वेलॉसिटी. ओके. या वेलॉसिटीला मी सिम्पली इन केस ऑफ सर्क्युलर मोशन त्याची डायरेक्शन टँजेंटच्या डायरेक्शनला असते म्हणून तिला काय नाव पडलंय इथं? वेलॉसिटीला सर्क्युलर मोशन मध्ये असणाऱ्या पार्टिकलच्या लिनियर वेलॉसिटीला टँजेन्शियल वेलॉसिटी म्हणतात. आणि ती लिनियर वेलॉसिटी मीन्स त्याचं मॅग्निट्यूड मीन्स स्पीड आहे म्हणून त्याला इथं मी टँजेन्शियल वेलॉसिटी बोललो. ओके का? अशा गोष्टी नोट करत राहा. स्पीड ऑफ पार्टिकल रिमेन्स कॉन्स्टंट अँड इट इज कॉल्ड. आणि त्यावेळेस जर त्याची स्पीड कॉन्स्टंट असेल तर त्या सर्क्युलर मोशनला काय म्हटलं जातं? इथे शब्द येतोय युनिफॉर्म अटॅच होतो समोर सर्क्युलर मोशन साठी, जर स्पीड कॉन्स्टंट असेल तर. ओके. दॅट इज इन शॉर्ट UCM. In this case only the direction of its velocity changes. आता मी काय बोललो तुम्हाला? स्पीड कॉन्स्टंट असते मीन्स मॅग्निट्यूड ऑफ वेलॉसिटी कॉन्स्टंट असते सर. मग डायरेक्शन काय असते सर? डायरेक्शन तर माहिती आहे, टँजेन्शियल वेलॉसिटीची डायरेक्शन काय असते? टँजंटच्या डायरेक्शनला असते. आणि टँजंट हा एकाच फिक्स ठिकाणी राहतो का? पार्टिकल जसं जागा बदलत राहील ना सर्क्युलर मोशन करताना, त्याचा टँजंट सुद्धा चेंज होत राहील ना. लाईक दिस पहा, इथं दाखवते मी तुम्हाला डायग्राम मध्ये. या आकृतीमध्ये ऑब्झर्व, हा जो सर्कल काढलाय या सर्कल मध्ये मी पार्टिकल सपोज या ठिकाणी आहे. ओके. आणि हा क्लॉकवाईज डायरेक्शनला मूव्ह होत आहे या दिशेनं, असा फिरत आहे. ओके. तर ही पार्टिकलची टँजेन्शियल वेलॉसिटी या ठिकाणी असणारी कोण्या दिशेला असेल पहा? ही या दिशेला असेल. ओके. जर पार्टिकल या ठिकाणी असेल तर या दिशेला जाईल टँजंट. आता पार्टिकल या ठिकाणी असेल तर या दिशेला असेल टँजंट. सो पार्टिकल जसा प्लेस चेंज करत राहील सर्क्युलर ट्रॅकवर, तसं त्याच्या टँजेन्शियल वेलॉसिटीची डायरेक्शन सुद्धा टँजंट नुसार जागा चेंज करत राहणार. सो खूप साऱ्या ठिकाणी त्याची आपण टँजंट असं काढू शकतो. हे दिवाळीचा क्रॅकर असते ना बघा, चक्र लावतो आपण तशा प्रकारे याच्यातून जे स्पार्कल्स बाहेर निघतात तशा प्रकारे टँजंट. ओके. ही या दिशेला, हे सगळ्या काय आहेत माहिती आहे का? या टँजेन्शियल वेलॉसिटीच्या डायरेक्शन्स इंडिकेट करतात ऍट डिफरंट इन्स्टंट, वेगवेगळ्या ठिकाणी. मग ही डायरेक्शन सेम आहे का? प्रत्येक ठिकाणी नाहीये. डायरेक्शन इज इथं सांगितलं बघा. इन दिस केस ओनली द डायरेक्शन, फक्त डायरेक्शन चेंज व्हायली बिकॉज स्पीड, दॅट इज स्पीड मीन्स मॅग्निट्यूड ऑफ दिस वेलॉसिटी. दिस मीन्स टँजेन्शियल वेलॉसिटीचं मॅग्निट्यूड कॉन्स्टंट आहे. स्पीड काय आहे? कॉन्स्टंट आहे. बट डायरेक्शन काय व्हायली? प्रत्येक इन्स्टंटला ऍट एव्हरी इन्स्टंट चेंजेस दिसते तुम्हाला या आकृतीमध्ये. ठीक आहे. इन सच अ वे दॅट द वेलॉसिटी इज ऑलवेज टँजेन्शियल टू द पाथ. म्हणजे काय? युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये कोण कॉन्स्टंट असतो? टँजेन्शियल वेलॉसिटीचा मॅग्निट्यूड कॉन्स्टंट असतो, बट डायरेक्शन काय असते? डायरेक्शन ऑफ टँजेन्शियल वेलॉसिटी चेंजेस. लक्षात येते? एक पॉइंट नोट करा. नाव थर्ड पॉइंट, सेंट्रिपिटल ऍक्सलेशन. मुळात तिसरा पॉइंट चला सर्क्युलर मोशन मध्ये युनिफॉर्म सर्क्युलर मोशनचे पॉइंट वाईज एक्सप्लेनेशन लक्षात घेतोय. पण या तिसऱ्या पॉइंट मध्ये एक सब टायटल बनवलं, सेंट्रिपिटल ऍक्सलेशन पॉइंट कडे चाललो आपण. आता ऍक्सलेशन कॉन्सेप्ट तुम्हाला लक्षात असेल तर, वेन देअर इज अ चेंज इन वेलॉसिटी देन देअर इज ऍक्सलेशन. ऍक्सलेशन कधी निर्माण होते? जर वेलॉसिटी मध्ये चेंज असेल तर ऍक्सलेशन निर्माण होते. मग आता इथं आपण काय पाहिलं? या दोन गोष्टी, दॅट इज मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन. कोणाचं? मूळ पॉइंट कोणता आहे आपला? हे डिस्कस केलेला टँजेन्शियल वेलॉसिटी. टँजेन्शियल वेलॉसिटीचा मॅग्निट्यूड कॉन्स्टंट आहे अँड डायरेक्शन चेंज व्हायली मीन्स व्हेरिएबल आहे. ओके. मीन्स टँजेन्शियल वेलॉसिटी म्हणल्यावर इट इज अ स्केलर क्वांटिटी, इट हॅज मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन. ओके. सो ही वेलॉसिटी कॉन्स्टंट आहे का? मग या दोन्ही टर्म जर कॉन्स्टंट, कॉन्स्टंट वेक्टरची डेफिनेशन माहित असेल तुम्हाला. जे एखादा वेक्टर कॉन्स्टंट कधी असतो? इफ इट हॅज कॉन्स्टंट मॅग्निट्यूड अँड कॉन्स्टंट डायरेक्शन. डायरेक्शन आणि मॅग्निट्यूड दोन्ही कॉन्स्टंट असतील त्याचे, तो
वेक्टर कॉन्स्टंट असतो. इथं काय होईल, टँजेन्शियल वेलॉसिटी हा वेक्टर टर्म आहे, बट याच्यातला मॅग्निट्यूड कॉन्स्टंट आहे, बट डायरेक्शन कॉन्स्टंट नाही आहे, चेंज होत चालली. सो दिस टँजेन्शियल वेलॉसिटी इज नॉट कॉन्स्टंट इन UCM. टँजेन्शियल वेलॉसिटी इज नॉट कॉन्स्टंट इन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. आता वेलॉसिटी कॉन्स्टंट नाही, याचा अर्थ ती चेंज व्हायली. चेंज होत असेल तर काय क्रिएट होणार, चेंज इन वेलॉसिटी असोसिएट्स ऍक्सलरेशन. बरोबर. ते जे ऍक्सलेशन निर्माण झाले त्या टँजेन्शियल वेलॉसिटीच्या चेंजमुळे, त्या ऍक्सलेशनला काय नाव आहे, सेंट्रिपिटल ऍक्सलरेशन. वाय इट इज कॉल्ड सेंट्रिपिटल ते पाहूया. सध्या तर लक्षात आलं का तुम्हाला की ऍक्सलेशन निर्माण होणार आहे. ओके, नाउ नेक्स्ट पॉइंट लक्षात घ्या, काय एक्सप्लेन दिलं, इन UCM लिनियर वेलॉसिटी कंटिन्युअसली गोज ऑन चेंजिंग. ओके, आताच पाहिलं मी. आता बघा इथं नाव काय दिलं मी, कन्फ्युज होऊ नका. लिनियर वेलॉसिटी म्हणतोय, कधी टँजेन्शियल वेलॉसिटी म्हणतो आपण त्याला, लक्षात येते का, लिनियर वेलॉसिटी दॅट इज मीन्स टँजेन्शियल. ठीक आहे, वेलॉसिटी किंवा टँजेन्शियल वेलॉसिटी किंवा लिनियर वेलॉसिटी म्हणा. ठीक आहे, कंटिन्युअसली चेंज, कंटिन्युअसली गोज ऑन चेंजिंग. कारण काय याचं, हे टँजेन्शियल वेलॉसिटी किंवा लिनियर वेलॉसिटी चेंज होण्याचे कारण काय, मॅग्निट्यूड आहे का, नाही, मॅग्निट्यूड कारण नाही. कारण काय, त्याची डायरेक्शन चेंज व्हायली, त्यामुळं ही वेलॉसिटी काय व्हायली, कंटिन्युअसली चेंज व्हायली. काय, डायरेक्शन प्रत्येक वेळेस बदलत चालली. ओके, कंटिन्युअसली गोज ऑन चेंजिंग. याचं कारण जर विचारलं तर बिकॉज इट्स डायरेक्शन इज टँजेन्शियल, सो दॅट इट कंटिन्युअसली चेंजिंग. ओके, देन ऍक्सलेशन सो प्रोड्यूस, ऍक्सलेशन प्रोड्यूस होणार इज कॉल्ड, त्यावेळेस त्या ऍक्सलेशनला काय म्हणतात, सेंट्रिपिटल ऍक्सलेशन. और दुसरं एक नाव आहे रॅडियल ऍक्सलेशन, किंवा त्याला आपण असंही म्हणू शकतो ऍक्सलरेशन इन UCM, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मधलं ऍक्सलेशन आहे ते. ठीक आहे, असंही लिहिता येते. आणि त्याचा फॉर्म्युला आहे AR बार इक्वल्स टू AR. आर हे जो छोटा आर दिसतो ना तुम्हाला, हे स्टँड होतो रॅडियल साठी, रॅडियल ऍक्सलेशन. ओके, इट इज गिवन बाय मायनस ओमेगा स्क्वेअर आर बार. वेक्टर फॉर्म मध्ये आहे हे, AR बार इक्वल्स टू मायनस ओमेगा स्क्वेअर इंटू आर बार. ओके, सो याचे कारण लक्षात घ्यायचे आपल्याला, की याला सेंट्रिपिटल आणि रॅडियल का म्हटलं जाते, ते पुढे कंटिन्यू करूया लगेच. इन फोर्थ पॉइंट काय दिले बघा, इन UCM मॅग्निट्यूड ऑफ सेंट्रिपिटल ऍक्सलेशन इज कॉन्स्टंट. बघा इथं लिहिले मी. ओके सॉरी, हे वेलॉसिटी बद्दलचं आहे. इथं लक्षात द्या, परत काय सांगलंय, मॅग्निट्यूड ऑफ सेंट्रिपिटल ऍक्सलेशन इज कॉन्स्टंट. आता इथं कॉन्स्टंट कोणाला सांगलं चाललंय, मॅग्निट्यूडला, बट कोणाच्या, टँजेन्शियल वेलॉसिटीच्या नाही, ते तर असणारच आहे. टँजेन्शियल वेलॉसिटीचं मॅग्निट्यूड कॉन्स्टंट आहे, दॅट इज स्पीड. त्याला आपण स्पीड म्हणलं डेफिनेशन मध्ये. बट दुसरी गोष्ट कॉन्स्टंट आहे, सेंट्रिपिटल ऍक्सलेशनचं मॅग्निट्यूड सुद्धा कॉन्स्टंट असते. अँड इट इज गिवन बाय, इथं डोक्यावर बार नाही आहे, मीन्स इट इज मॅग्निट्यूड टर्म. ओके, इट इज गिवन बाय आर ओमेगा स्क्वेअर. हे हेच आहे, आर याच्या डोक्यावरचा बार काढला आणि इथला मायनस काढला. हा मायनस का गेलाय आणि मायनस आला का हे लक्षात घ्या, कारण की याची डायरेक्शन असते पहा, लक्षात ठेवा. हे आर बार आणि हे AR मीन्स रॅडियल ऍक्सलेशन आणि रेडियस वेक्टर हे अपोजिट डायरेक्शनला असतात. हे दोन्ही अपोजिट. रेडियस वेक्टरची डायरेक्शन माहित आहे, अवे फ्रॉम सेंटर, आणि याची असते टुवर्ड सेंटर, म्हणून याला सेंट्रिपिटल असं म्हटलं जाते. आय थिंक हे पुढच्या पॉइंट मध्ये असायला पाहिजे. लेट मी चेक. याची डायग्राम आहे एक, नाही आहे, एक मिनिट. आय थिंक या ठिकाणी ती डायग्राम इन्क्लूड होणार आहे, पण मी सांगेल, थांबा. ओके, येस, चेंजिंग देन ऍक्सलेशन सो प्रोड्युस्ड इज सेंट्रिपिटल और रॅडियल ऍक्सलेशन. आणि याचा फॉर्म्युला लक्षात ठेवा वेक्टर फॉर्म मध्ये. याला दुसरं नाव आहे ऍक्सलेशन इन UCM. आणि मायनस साइन का आलं याच्यासाठी एक डायग्राम आहे, आय थिंक इथं ते इन्क्लूड होणार आहे. लेट मी चेक दॅट डायग्राम. अँड फोर्थ पॉईंट काय सांगला, की हे जे ऍक्सलेशन निर्माण झाले, रॅडियल ऍक्सलेशन म्हणा किंवा सेंट्रिपिटल ऍक्सलेशन म्हणा, त्याचं मॅग्निट्यूड युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये कॉन्स्टंट असणे. त्याचा फॉर्म्युला आहे आर ओमेगा स्क्वेअर व्ही ओमेगा आणि व्ही स्क्वेअर बाय आर. हे तीन प्रकारे फॉर्म्युला सांगलाय. मुळात हा एकच फॉर्म्युला इथं आहे, बाकीचे दोन फॉर्म्युले कसे बनलेत हे पण इथे डिस्कस करूया. ठीक आहे, मला हा पार्ट टोटल अगोदर मिटवून टाकावं लागेल, कारण की इथे एक डायग्राम इन्क्लूड करायची आपल्याला. सो ओके, वेट अ मिनिट. या ठिकाणी एक डायग्राम आहे. आय थिंक आय हॅव टू इन्सर्ट दॅट डायग्राम हिअर. वेट अ मोमेंट. वेट, परत घेऊया आपण ती. इथं डायग्राम होती ती इन्सर्ट झालेली, बट इथं ती
नाही राहत आहे, वेट अ मिनिट, इन्सर्ट करतो त्या आकृतीला. Wait a minute. That diagram should be this one. Okay. हा तो म्हणजे पुढचा पॉइंट पण आहे आणि ही आकृती सुद्धा इन्क्लूड होते आहेत. येस. Wait a minute. Yes. Okay. Now see this diagram. ओके, म्हणजे आकृतीमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे की हे मायनस साइन का आलं इथं त्याची चर्चा करत होतो. त्यासाठी ही डायग्राम पाहणं आवश्यक आहे. सियर ए आर बार ची डायरेक्शन इथं एरो मार्क दिसतो पहा या ठिकाणी. ओके, मीन्स टुवर्ड द सेंटर, म्हणून याला सेंट्रिपिटल म्हटलं जाते. इथं लिहून आहे ते सर्व काही. आणि रेडियस वेक्टर तर माहिती आहे, अवे फ्रॉम सेंटर, ही आहे रेडियस वेक्टरची डायरेक्शन. ते दोन्ही अपोजिट डायरेक्शन आहेत, एकाच लाईनवर आहेत, मीन्स अलॉंग रेडियस बट अपोजिट डायरेक्शनला आहे, म्हणून इथं मायनस येतो. ओके, हे वेक्टर जेव्हा अपोजिट डायरेक्शन असताना, जेव्हा त्यावेळेस मेंटेन आपल्याला इक्वलिटी मेंटेन करायचं त्यावेळेस इथं मायनस येत असतो. ठीक आहे, तर इथं फिफ्थ पॉइंट वाचा. द सेंट्रिपिटल ऍक्सलेशन इज ऑलवेज डायरेक्टेड टुवर्ड द सेंटर. सेंटरकडे असतं त्याची डायरेक्शन, सो इट इज कॉल्ड सेंट्रिपिटल. अँड अलॉंग रेडियस, काय रेडियस वरून जातो तो, असा येतो. सेंटरकडे येतो म्हणजे असा येत नाही फिरत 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 स्पायरली. सेंटरकडे येण्याचे खूप मार्ग असू शकतात, बट कसा येतो तो स्ट्रेट रेडियस वरून येतो, म्हणून त्याला रॅडियल सुद्धा म्हटलं जाते. ठीक आहे, अलॉंग radius and towards center, so it is called centripetal and radial. Okay, now sixth point is in UCM, magnitude and direction of angular velocity. पहा वेगवेगळ्या टर्म सांगायलो आपण. इथं स्पीड सांगला कॉन्स्टंट, इथंही सांगलं कॉन्स्टंट. काय मॅग्निट्यूड ऑफ सेंट्रिपिटल ऍक्सलेरेशन इज कॉन्स्टंट. कोणत्या टर्म कॉन्स्टंट आहेत चेक करा, कॉन्स्टंट टर्म्स नोट करायला आपण. इथे सांगलं बघा, इन युसीएम मॅग्निट्यूड ऍज वेल एज डायरेक्शन, दोन्ही कोणाच्या, परंतु आता अँग्युलर वेलॉसिटी सांगितलंय. अँग्युलर वेलॉसिटीच्या मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन दोन्ही टर्म्स काय असतात, कॉन्स्टंट असतात. दॅट इज कम्प्लीट अँग्युलर वेलॉसिटी टर्मच कॉन्स्टंट असते, कारण की मॅग्निट्यूड आणि दोन्ही, मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन दोन्ही कॉन्स्टंट आहेत, म्हणून ती टोटल टर्मच कॉन्स्टंट बनणार आहे. कुठं, इन युसीएम मध्ये. कोणती टर्म, अँग्युलर वेलॉसिटी कॉन्स्टंट. लक्ष द्या, तीन आहेत, वेलॉसिटी आहे, ऍक्सलेशन आहे आणि हे स्पीड आहे. स्पीड मीन्स टँजेन्शियल वेलॉसिटीचं मॅग्निट्यूड कॉन्स्टंट असते, सेंट्रिपिटल ऍक्सलेशनचं मॅग्निट्यूड कॉन्स्टंट असते, अँग्युलर वेलॉसिटीचं मॅग्निट्यूड सुद्धा कॉन्स्टंट असते, अँड डायरेक्शन सुद्धा कॉन्स्टंट, म्हणजे टोटल अँग्युलर वेलॉसिटीच कॉन्स्टंट असणार आहे. ठीक आहे. अँड सेव्हन्थ पॉइंट इज इन अ युसीएम अँग्युलर ऍक्सलेशन इज झिरो. ओके, अँग्युलर ऍक्सलेशन झिरो आहे. आता ह्याचं कारण, हे ऍक्सलेशन सेंट्रिपिटल आहे, दिस इज नॉट अँग्युलर. लक्ष द्या, इथं ए आहे, अल्फा नाही आहे. इथं मी जे बोलतोय ते अँग्युलर ऍक्सलेशन आहे, अल्फा बद्दल बोलतोय. अँग्युलर ऍक्सलेशन काय आहे, झिरो असते युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये. याचं कारण लक्षात घ्या, कारण की अँग्युलर वेलॉसिटी काय आहे, कॉन्स्टंट आहे, आणि अँग्युलर ऍक्सलेशन त्यामुळे झिरो आलं. लक्षात असेल तुम्हाला, थोडस डेरिव्हेटिव्हचा स्ट्रक्चर युज होतो इथं. डेरिव्हेटिव्ह ऑफ, आता हे फॉर्म्युला तुम्हाला, अल्फा बार मीन्स अँग्युलर वेलॉसिटी फॉर्म्युला काय होता, डी बार बाय डी टी. पहिल्या सुरू मी अनालॉजी मध्ये हे फॉर्म्युला लिहून दिलाय, तुम्हाला सांगितला होता, अल्फा बार इक्वल्स टू रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर वेलॉसिटी विथ टाइम. बट अँग्युलर वेलॉसिटी काय वरती पाहिलंय, अँग्युलर वेलॉसिटी इज कॉन्स्टंट इन टर्म्स ऑफ UCM, इन केस ऑफ UCM. सो डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट टर्म, आता ओमेगा बारच्या ठिकाणी मी काय लिहितो, इथं कॉन्स्टंट शब्द लिहितो. आणि कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह काय असतो लक्षात माहित आहे तुम्हाला, झिरो. मॅथमॅटिक्स मधला पार्ट आहे डेरिव्हेटिव्ह, कॅल्क्युलस मधलं हे स्ट्रक्चर तुम्हाला माहित असावं. सो कधीही कॉन्स्टंट टर्मचा डेरिव्हेटिव्ह कोणत्याही व्हेरिएबल विथ रिस्पेक्ट टू घ्या, झिरो येत असतो. ठीक आहे. सो अँग्युलर ऍक्सलेशन काय आलं युसीएम मध्ये, झिरो. कायनेटिक एनर्जी ऑफ पार्टिकल इन युसीएम इज कॉन्स्टंट. कायनेटिक एनर्जी सुद्धा कॉन्स्टंट असते. किती टर्म कॉन्स्टंट सांगल्यात ते नीट लक्षात घ्या. जवळपास 4 टर्म आपण युसीएम मध्ये कॉन्स्टंट सांगितलेले आहेत. तुम्हाला ह्याच्यावर होमवर्क सांगणार आहे मी एंडला, ऍट द लास्ट. युनिफॉर्म सर्क्युलर मोशन, आणि याच्यानंतर आपण नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन सुद्धा घेणार आहोत. या दोघांमध्ये सुद्धा डिस्टिंग्विशचा क्वेश्चन तुम्हाला कम्प्लीट करायचा आहे, म्हणून मॅक्झिमम पॉइंट्स चांगल्या प्रकारे लक्षात घ्या. कोण कॉन्स्टंट आहे, तर जे इथं असणार आहे ते तिथं अपोजिट मध्ये आपण लिहू शकतो, म्हणजे डिस्टिंग्विश करता येईल सहजतेने आपल्याला. ठीक आहे. युनिफॉर्म सर्क्युलर मोशन क्लिअर झालं. ह्याच्यातल्या ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगणं बाकी आहे आता, की सर हे जे स्ट्रक्चर्स आहेत दोन, हे कसे बनले. मीन्स ए आर इक्वल्स टू आर ओमेगा स्क्वेअर, इथं या फॉर्म्युलावरून लक्षात बसेल तुम्हाला. मॅग्निट्यूड होता म्हणून हे आर, डोक्यावरची रेष काढली, मायनस काढला, मायनस डायरेक्शन इंडिकेट करत होता, अपोजिट डायरेक्शन आहे म्हणून तो मायनस, आणि आर बार निघाला, तर आर ओमेगा स्क्वेअर हे काय झालंय, मॅग्निट्यूड झालं कशाचं, सेंट्रिपिटल किंवा रॅडियल ऍक्सलेशन. तर हे बाकीचे दोन फॉर्म्युले कसे बनलेत, तर याच्यावर आपण चर्चा करूया.
हे दोन फॉर्म्युले कसे बनलेत हे सांगेल तुम्हाला मी लगेच. लेट मी नो. ओके, या ठिकाणी लक्ष द्या, वरती लिहित आहे मी ते. येस, काय माहिती आहे आपल्याला? ए आर इक्वल्स टू आर ओमेगा स्क्वेअर हे स्ट्रक्चर माहित आहे, बरोबर? येस, बट मी हे दोन स्ट्रक्चर कसे लिहू शकतो हे सांगत आहे तुम्हाला. थोड्या वेळाखाली मागच्या पॉइंट मध्ये मी तुम्हाला सांगलं होतं की एक रिलेशन बिटवीन, लक्षात ठेवायला सांगलं होतं, रिलेशन बिटवीन व्ही अँड ओमेगा हे रिलेशन लक्षात ठेवायला सांगलं होतं. कोणतं होतं ते? व्ही इक्वल्स टू आर ओमेगा. या रिलेशनचा वापर मला इथं करायचा आहे, ठीक आहे. सो या फॉर्म्युल्याला मी कसं लिहितोय पहा, आर ओमेगा स्क्वेअरला ओमेगा इंटू ओमेगा लिहिलंय मी, सपोज करा. ओके, लिहू शकतो. ओमेगा स्क्वेअर मीन्स दोन वेळेस लिहिला गुणाकारात. ओके, हे असं ओमेगा बाजूला एक लिहिलास. व्हॉट दिस आर ओमेगा इज, इथं चेक करा, व्ही लिहू शकतो आपण त्याला. सो इट इज व्ही आणि हा ओमेगा राहिला. सो हा फॉर्म्युला बनला बघा इथं. लक्षात आलं का? व्ही ओमेगा, ए आर इक्वल्स टू व्ही ओमेगा सुद्धा लिहू शकतो. आता हा पाहूया व्ही स्क्वेअर बाय आर कसा आला तो. परत या ठिकाणी काय करतो आता, हे इथून ओमेगाची किंमत काढा, या ठिकाणी हे आर इकडे पाठवून द्या. सो ओमेगा काय बनेल? व्ही बाय आर इक्वल्स टू ओमेगा लिहू शकतो आपण, ठीक आहे. सो या ठिकाणी रिप्लेस करा त्याला, ओमेगाची किंमत ही जी इथं लिहिली मी. सो हे व्ही सुरुवातीचा आहे, दॅट इज वेलॉसिटी, आणि हे व्ही डिवाइडेड बाय आर. what it is after simplifying, it is v square by r. So in this way we can write this way also. So हे तीन स्ट्रक्चर आहेत तुमच्या समोर मी दाखवलेत. कशाचे? मॅग्निट्यूड ऑफ व्हॉट, 1 2 आणि हे 3. मॅग्निट्यूड ऑफ radial acceleration. ओके, दिस इज ऑल अबाउट युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. हे सगळे पॉइंट इथं क्लिअर केलेत मी, 8 पॉइंट. पुढच्या पॉइंट कडे जाऊया आपण लगेच. नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन पॉइंट आहे पुढचा आपला. पॉइंट कडे लक्ष द्या. ओके, नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. आता हा टोटल एक्झॅक्ट अपोजिट चालल्यासारखा पॉइंट असेल युनिफॉर्म सर्क्युलर मोशनच्या. पहा डेफिनेशन काय होती त्याची, स्पीड कॉन्स्टंट होती तिथं आणि डायरेक्शन चेंज होत होती, ठीक आहे. बट इथं काय बघा, इफ द स्पीड ऑफ पार्टिकल इन अ सर्क्युलर मोशन गोज ऑन चेंजिंग, इन्क्रीज व्हायली डिक्रीज व्हायली म्हणजे चेंज व्हायली, इन्क्रीज होत असेल किंवा डिक्रीज मीन्स चेंज होत आहे. इथं स्पीड कॉन्स्टंट नाही आहे. ओके, गोज ऑन चेंजिंग, हाऊएव्हर इट्स डायरेक्शन इज ऑलवेज टॅन्जेन्शियल. डायरेक्शन तर टॅन्जेन्शियल असल्या कारणानं मी ते आकृती काढलेली आठवते का, दिवाळीच्या फटाक्याचं जे क्रॅकर्स असतात बघा, चक्र म्हणतो आपण त्याला, त्याची डायरेक्शन इथे त्या डायरेक्शनला. सर्क्युलर मोशन म्हणल्यावर टॅन्जेन्शियल डायरेक्शनलाच असतात. कोण? लिनियर व्हेलॉसिटी त्याच्या. मग इथेही सर्क्युलर मोशन आहे, तिथेही सर्क्युलर मोशन, म्हणजे फक्त फरक काय कोणता बघा, इथं सर्क्युलर मोशन शब्द आहे. युसीएम मध्ये पण आहे सर्क्युलर मोशन, इथं सर्क्युलर मोशन. म्हणजे सर्क्युलर मोशन म्हणलं की लिनियर व्हेलॉसिटी टॅन्जेन्शियल डायरेक्शनलाच असते, लक्षात ठेवा. म्हणजे इथेही सुद्धा आहे काय, टॅन्जेन्शियल डायरेक्शन. फक्त फरक काय पडला बघा, युसीएम आणि नॉन युसीएम मध्ये टॅन्जेन्शियल व्हेलॉसिटीची डायरेक्शन टॅन्जंटच्या डायरेक्शनला असते. याचा अर्थ की लिनियर व्हेलॉसिटी, सर्क्युलर मोशन करणाऱ्या पार्टिकलची जे लिनियर व्हेलॉसिटी त्याची डायरेक्शन दोन्ही केसमध्ये चेंज होत राहते. दोन्ही म्हणजे युसीएम मध्ये सुद्धा चेंज होते आणि नॉन युसीएम मध्ये. ही आकृती, कारण की टॅन्जंट असं प्रत्येक वेळेस टॅन्जंट आहे, इकडे चला डायरेक्शन चेंजेस होणार. बट युसीएम मध्ये ही जी व्हेलॉसिटी आहे ही डायरेक्शन इंडिकेट केली मी इथं. बट मॅग्निट्यूड युसीएम मध्ये कॉन्स्टंट असते, ज्याला आपण स्पीड म्हणतो, आणि मॅग्निट्यूड इन नॉन युसीएम कॉन्स्टंट नसते, त्याला आपण इथं स्पीडच म्हणले बघा. स्पीड ऑफ पार्टिकल इन सर्क्युलर मोशन गोज ऑन चेंजिंग, increase decrease only, however its direction is always tangential to its circular path, then it is non uniform circular motion. त्यावेळेस त्या मोशनला काय म्हणतात, जिथं स्पीड म्हणजे मॅग्निट्यूड ऑफ टँजेन्शियल व्हेलॉसिटी इज कॉन्स्टंट, सॉरी इज व्हेरिएबल, त्या केस मध्ये त्या सर्क्युलर मोशनला आपण नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन असं म्हणतो. ऍज the velocity is tangential, velocity काय tangential आहे, as the velocity is tangential the centripetal or radial acceleration ar bar is still there. ओके, बघा velocity constant आहे, सॉरी velocity ची डायरेक्शन काय आहे, tangential डायरेक्शन आहे, म्हणून सेंट्रिपिटल ऍक्सलेशन जे की युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये युसी मध्ये जनरेट झालं होतं, त्याला आपण रॅडियल ऍक्सलेशन म्हणतो, ते इथं सुद्धा आहे. कारण की ते निर्माणच कशामुळे झालं होतं आठवतंय का, मागच्या पॉइंट मध्ये ते ऍक्सलेशन निर्माण का झालं होतं. ऍक्सलेशन निर्माण का होते, चेंज इन वेलॉसिटी क्रिएट्स ऍक्सलरेशन, बरोबर. आता हे जे ऍक्सलरेशन तिथं निर्माण झालं होतं, मी हे जे बोलतोय युसीएम मधलं बोलतोय, हे निर्माण का झालं होतं, वेलॉसिटी मधल्या चेंजमुळे. वेलॉसिटी का चेंज झाली होती हे इम्पॉर्टंट आहे.
वेलॉसिटी का चेंज झाली होती? डायरेक्शन चेंज झाल्यामुळं. वेलॉसिटी चेंज का झाली म्हणजे वेलॉसिटीला पण चेंज होत आहे असं का म्हणलं होतं? कारण की वेलॉसिटी म्हणजे इथली टँजेन्शियल वेलॉसिटी सर्क्युलर मोशन मधली वेलॉसिटी म्हणल्यावर त्याला दोन टर्म असतात, मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन. मॅग्निट्यूड काय असते युसीएम मध्ये? कॉन्स्टंट असते. बट डायरेक्शन काय होत चालली होती? टँजेन्शियल डायरेक्शन असल्यामुळे चेंज व्हायली. म्हणजे ह्या दोन्हीपैकी एक जरी टर्म बदलली, एक टर्म कॉन्स्टंट आणि एक टर्म काय व्हायली? चेंज व्हायली. कोणती? डायरेक्शनची. एक टर्म जर चेंज असेल तर ती टोटल क्वांटिटी चेंज होत राहते. म्हणजे टँजेन्शियल वेलॉसिटी किंवा लिनियर वेलॉसिटी चेंज व्हायली, मीन्स चेंज इन वेलॉसिटी क्रिएट झाला. म्हणून त्याच्यामुळे ऍक्सलरेशन निर्माण झालं. जे ऍक्सलरेशन निर्माण झालं तर त्याला नाव दिलं होतं सेंट्रिपिटल. म्हणजे मुळात हे ऍक्सलरेशन निर्माण कोणामुळे झालं? वेलॉसिटीच्या चेंजमुळे. वेलॉसिटी चेंज का बोलल्या गेली? डायरेक्शन चेंज झाल्या कारणामुळे. म्हणजे हे सेंट्रिपिटल ऍक्सलरेशन निर्माण होण्याच्या पाठीमागे कारण काय? डायरेक्शन ऑफ टँजेन्शियल वेलॉसिटी हे इम्पॉर्टंट कारण आहे. ओके, मग इथं सुद्धा ती डायरेक्शनच आहे. युनिफॉर्म नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये सुद्धा रॅडियल डायरेक्शनलाच आहे ना पार्टिकलची ते टँजेन्शियल वेलॉसिटी. का टँजेन्शियल वेलॉसिटी टू इट्स सर्क्युलर पाथ. सर्क्युलर पाथ म्हणजे टँजेन्शियल डायरेक्शनलाच असते. म्हणजे इथं सुद्धा डायरेक्शन काय व्हायली हो? टँजेन्शियल वेलॉसिटीची चेंज व्हायली. ओके, मग या क्वांटिटीच्या चेंजमुळे जे ऍक्सलेशन निर्माण होते दॅट इज सेंट्रिपिटल ऍक्सलेशन, ते इथं पण असायला पाहिजे. म्हणून चांगले बघा, ऍज अ वेलॉसिटी इज टँजेन्शियल, सेंट्रिपिटल ऑर रॅडियल ऍक्सलेशन दॅट इज ए आर बार इज स्टील देअर. इथं सुद्धा ते आहे. ओके, however non-uniform circular motion magnitude of this AR bar is not constant. तिथं मात्र ते कॉन्स्टंट होतं. रिव्हर्स जाऊन पाहूया त्या पॉइंटवर आपण. इथं पहा लिहून आहे, वेअर इट इज. हा, मॅग्निट्यूड ऑफ सेंट्रिपिटल ऍक्सलेशन इज कॉन्स्टंट इन UCM. बट आता जे मी पॉइंट वाचला तो इन, इथं वाचा पहा. however for non-uniform circular motion the magnitude of this AR bar radial acceleration is not constant. हे व्हेरिएबल असते. याच्या पाठीमागे एक पण कारण आहे. त्याचा फॉर्म्युला काय होता AR बारचा मॅग्निट्यूडचा? AR बार इक्वल्स टू R ओमेगा स्क्वेअर होता का? किंवा V ओमेगा होता किंवा V स्क्वेअर बाय R होता. यापैकी कोणती एक स्ट्रक्चर कन्सिडर करा. मॅग्निट्यूड म्हणल्यावर हे रेडियस आला, रेडियस कॉन्स्टंट असते. व्हॉट दिस इज? आता हे अँग्युलर आहे, आपण मुद्दाम याच्याबद्दल बोलूया कारण की V आहे मीन्स टँजेन्शियल वेलॉसिटी आहे. ओके, याच्याबद्दल विचार करूया आपण. ठीक आहे, दिस V बार V स्क्वेअर बाय R. आता V काय आहे? मॅग्निट्यूड, डोक्यावर असणं मीन्स मॅग्निट्यूड ऑफ टँजेन्शियल वेलॉसिटी. दॅट इज आपण सिम्पली काय म्हणतो त्याला? स्पीड म्हणतो. करेक्ट, त्याला काय म्हणतो आपण? स्पीड म्हणतो. ही टर्म इथं काय सांगितले बघा, गोज ऑन चेंजिंग. म्हणजे ही टर्म कॉन्स्टंट आहे का? नाही आहे कॉन्स्टंट. म्हणजे ही टर्म वरची कॉन्स्टंट नाही आहे, छेदातली टर्म कॉन्स्टंट आहे, रेडियस कॉन्स्टंट आहे. बट दोन्ही टर्म कॉन्स्टंट असेल तरच हा जो रेशो आहे म्हणजे मुळात AR ही टर्म कॉन्स्टंट म्हणत असते. बट ही टर्मच वरची कॉन्स्टंट नाहीये, कारण ही डेफिनेशनच सांगते की दॅट इज मॅग्निट्यूड ऑफ टँजेन्शियल वेलॉसिटी दॅट इज स्पीड इज चेंजिंग एव्हरी टाइम इन नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. म्हणजे ही टर्म चेंज व्हायली, पर्याय ना ही टर्म चेंज होणार, मीन्स दिस इज मॅग्निट्यूड ऑफ रॅडियल ऍक्सलेशन चेंजिंग. इथं सांगलं बघा, however this is not constant, that is changing variable. Okay, so third point, the acceleration responsible for changing the magnitude of velocity is directed along or opposite to the velocity. पुढे काय सांगलंय? ऍक्सलेशन रिस्पॉन्सिबल फॉर द चेंज इन मॅग्निट्यूड. आता हे जे ऍक्सलेशन आपण पाहिलं होतं सेंट्रिपिटल ऍक्सलेशन, हे कशामुळे निर्माण झालं होतं? मी परत सांगतो, चेंज इन डायरेक्शन ऑफ टँजेन्शियल वेलॉसिटी निर्माण झालेलं ऍक्सलेशन, त्याला आपण सेंट्रिपिटल ऍक्सलेशन म्हणलं. बट नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये फक्त ही टर्म चेंज होते का हो? डायरेक्शन चेंज होते का? नाही, मॅग्निट्यूड सुद्धा चेंज होते. कशाचा? टँजेन्शियल वेलॉसिटीचा, दॅट इज स्पीड. मग दोन्ही टर्म बदलायला तिथं. नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये टँजेन्शियल वेलॉसिटीचं मॅग्निट्यूड सुद्धा चेंज होत असते आणि डायरेक्शन सुद्धा चेंज होते. मॅग्निट्यूड चेंज झाल्यामुळे जे ऍक्सलेशन निर्माण झालं, डायरेक्शन चेंज झाल्यामुळे जे ऍक्सलेशन निर्माण झालं, त्याला काय असोसिएट केलं आपण नाव? सेंट्रिपिटल. आणि मॅग्निट्यूड सुद्धा चेंज होते नॉन युनिफॉर्म मध्ये, त्याच्या चेंजमुळे निर्माण झालेला जो ऍक्सलेशन आहे त्याला नवीन नाव दिलं गेलं, दॅट इज टँजेन्शियल ऍक्सलेशन. हे सेंट्रिपिटल होतं, हे टँजेन्शियल आहे. सो द ऍक्सलेशन रिस्पॉन्सिबल फॉर चेंजिंग द मॅग्निट्यूड not direction of velocity, means this is velocity, tangential velocity. tangential velocity च्या मॅग्निट्यूड मुळे किंवा टँजेन्शियल वेलोसिटी मॅग्निट्यूडला चेंज करण्यासाठी रिस्पॉन्सिबल ठरणारं जे ऍक्सलेशन आहे इज डायरेक्टेड अलॉंग और ऑपोजिट टू द वेलोसिटी, दॅट इज टँजेन्शियल वेलोसिटीच्या डायरेक्शनला अपोजिट असते किंवा त्याच्या दिशेने असते. आता टँजंटची डायरेक्शन काय असणार आहे तुम्हाला माहित आहे, तेव्हा ही डायरेक्शन.
या डायरेक्शनला तो व्ही असतो. तर या डायरेक्शनला तो असतो कोणता, आता नवीन सांगलेला एटी, टी फॉर टँजेन्शियल. टँजेन्शियल व्हेलॉसिटीच्या डायरेक्शनला जो ऍक्सलरेशन निर्माण होतो तो टँजेन्शियल डायरेक्शन. हेन्स ऑलवेज टँजेन्शियल अँड इट इज कॉल्ड टँजेन्शियल ऍक्सलरेशन. लक्षात घ्या, ए आर आणि एटी. ए आर कशामुळे निर्माण झाला होता, डायरेक्शन ऑफ टँजेन्शियल व्हेलॉसिटी चेंज होत असल्या कारणामुळे निर्माण झाला होता. आणि एटी जो निर्माण व्हायला तो कशामुळे, मॅग्निट्यूड ऑफ टँजेन्शियल व्हेलॉसिटीच्या कारणामुळे निर्माण झालेला ऍक्सलेशन. आणि त्याचे डायरेक्शन तसे असतात, सेंट्रिपिटल असल्यामुळे तो सेंटरकडे येतो आणि हा टँजेन्शियल डायरेक्शन असल्यामुळे तो टँजेंटच्या डायरेक्शनला असतो. दोन ऍक्सलेशन बोललो मी, इथं डायग्राम मध्ये दाखवतोय तुमच्या समोर. हे जे आहे ते सेंटरकडे येत आहे ते ए आर आहे आणि हे जे चाललंय ते आहे एटी. ओके, रॅडियल ऍक्सलेशन, टँजेन्शियल ऍक्सलेशन. याच्या पाठीमागे, हे क्रिएट होण्याच्या पाठीमागे कारण असते डायरेक्शन ऑफ टँजेन्शियल व्हेलॉसिटी आणि याच्या पाठीमागे कारण असते मॅग्निट्यूड ऑफ टँजेन्शियल व्हेलॉसिटी. ओके, ऍज मॅग्निट्यूड ऑफ टँजेन्शियल व्हेलॉसिटी व्ही बार इज चेंजिंग ड्युरिंग द नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. टँजेन्शियल व्हेलॉसिटीची डायरेक्शन कोणती आहे बघा, दॅट इज व्ही बार इज चेंजिंग ड्युरिंग नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. दी मॅग्निट्यूड म्हणजे परत परत बोलतोय बरं, मॅग्निट्यूड ऑफ टँजेन्शियल व्हेलॉसिटीला सिंपल शब्द सांगला इथं त्यांनी, स्पीड. okay, is changing during in non-uniform circular motion. The corresponding angular velocity v bar is also changing. आता हे बघा, हे मॅग्निट्यूड कशाचं बोललो मी, टँजेन्शियल व्हेलॉसिटी म्हणजे व्ही बारचं बोललो. याचं मॅग्निट्यूड चेंज व्हायलंय तर याचं सुद्धा, ही टर्म सुद्धा चेंज होते म्हणे. करस्पॉन्डिंग अँग्युलर व्हेलॉसिटी आल्सो चेंजिंग ऍट एव्हरी इन्स्टंट. का चेंज होते, हे चेंज झालं तर हे सुद्धा चेंज होते म्हणे. बिकॉज या दोघांमध्ये रिलेशन आहे ना, व्ही इक्वल्स टू आर ओमेगा. हे रिलेशन आहे ना, व्ही इक्वल्स टू आर ओमेगा. जर ही टर्म बदलली तर ऑब्विसली ही टर्म सुद्धा बदलणार आहे. ओके, बिकॉज आर तर कॉन्स्टंट आहे, रेडियस वेक्टर. ओके, सो ओमेगा बार इज also changing at every instant. This is due to the angular acceleration. आणि हा चेंज झाला, अँग्युलर ऍक्सलेशन, अँग्युलर वेलोसिटी चेंज झालं तर निर्माण कोण होणार, ऍक्सलेशन. सो अँग्युलर ऍक्सलेशन सुद्धा निर्माण होणार आहे तिथं. दिस इज ड्यू टू द अँग्युलर acceleration, that is alpha bar equals to dv omega bar by dt. Okay, next point वाचूया पुढे. Yes, the fifth point is, though the motion is non-uniform, the particle is in the same plane. मोशन काय आहे, नॉन युनिफॉर्म नाही. नॉन युनिफॉर्म आणि युनिफॉर्म मध्ये एकाच गोष्टीचा फरक आहे, फक्त स्पीड चेंज होत राहते फिरताना. सपोज आपण फॅन लावलाय, फॅनचं बटन ऑन केलं तर सुरुवातीला एकदमच स्पीड मेंटेन होते का, स्लोली इन्क्रीज होत जाते. ओके, आणि जर फॅनचं बटन ऑफ केलं तर स्लोली डिक्रीज होत जाते. प्रत्येक वेळेस स्पीड सारखी राहते का, नाही. परंतु एका विशिष्ट टाइमच्या नंतर, सपोज आपण स्पीड ऑन, फॅनला ऑन केलं आणि एक 5 मिनिटाच्या नंतर त्याची स्पीड पाहिली तर तुम्हाला कॉन्स्टंट दिसून येईल बघा. म्हणजे स्पीड कॉन्स्टंट असेल, ते युनिफॉर्म मोशन चालली. परंतु जेव्हा आपण फॅनला ऑन करतो ना, त्या काही विशिष्ट टाइम पर्यंत त्याची जी मोशन असते ती नॉन युनिफॉर्म असते, कारण तिथं स्पीड कॉन्स्टंट नाहीये, इन्क्रीज होत चालली. ओके, बट दोन्ही अवस्थेमध्ये सर्क्युलर मोशनच चाललाय. एकदा नॉन युनिफॉर्म म्हणतो, एकदा युनिफॉर्म म्हणतो. मग नॉन युनिफॉर्म आणि नॉन युनिफॉर्म बोलणं हे कशावर डिपेंड आहे, द स्पीड, मॅग्निट्यूड ऑफ टँजेन्शियल व्हेलॉसिटी कॉन्स्टंट आहे की नाही याच्यावर डिपेंड आहे. ठीक आहे, परंतु इथे काय सांगताय बघा, दो दी मोशन इज युनिफॉर्म, द पार्टिकल इज इन द सेम प्लेन, हेन्स द डायरेक्शन ऑफ अल्फा बार इज स्टील अलॉंग द ऍक्सिस ऑफ रोटेशन. डायरेक्शन ऑफ अल्फा बार माहिती आहे का, राईट हँड थंब रूल नुसार थिटा, ओमेगा आणि अल्फा या तिघाची डायरेक्शन एकाच रूल नुसार डिफाईन होते. तो रूल कोणता आहे, राईट हँड थंब रूल. ओके, त्या तिघांसाठी डायरेक्शन दाखवणारा एकच रूल आहे. मग ते राईट हँड थंब रूल नुसार म्हणजे माहिती आहे तुम्हाला, हे बाई, हे सर्कल चाललंय, हे बोट आहेत आपले, राईट हँडचे डायरेक्शन माहिती आहे तुम्हाला, डायग्राम अशी काहीतरी काढतो आपण. ओके, हे कर्ल फिंगर्स आपले आणि दिस इज थंब, या डायरेक्शनला असतो. कोण, हे तिघही जण. सो पार्टिकल्स याच ट्रॅकवर राहतो, युनिफॉर्म मोशन करू द्या की नॉन युनिफॉर्म सर्क्युलर, द सेम प्लेन ऑफ, प्लेन बदलत नाही तो. म्हणजे ही डायरेक्शन राहणार आहे कोणाची, ओमेगा बारची पण आणि अल्फा बारची पण. बट याच्यात एक फरक आहे. इन अ नॉन युसीएम मॅग्निट्यूड इज नॉट कॉन्स्टंट, बट अँग्युलर व्हेलॉसिटी, डायरेक्शन ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी इज कॉन्स्टंट. अँग्युलर व्हेलॉसिटीची डायरेक्शन कॉन्स्टंट असते, मॅग्निट्यूड कॉन्स्टंट राहत नाही. मी इथंच चर्चा केली त्याची. अँग्युलर व्हेलॉसिटी इज चेंजिंग, बट हे चेंज व्हायली म्हणजे याच्यात दोन टर्म आहेत, मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन. मग कोणती टर्म चेंज व्हायली, लक्ष द्या, डायरेक्शन चेंज व्हायली त्याची.
सॉरी मॅग्निट्यूड चेंज व्हायलंय, ओमेगा बारचं डायरेक्शन कॉन्स्टंट राहते, डायरेक्शन इज ऑलवेज अपवर्ड. इथंही असताना अपवर्ड आहे, इथंही अपवर्डच आहे. डायरेक्शन बदलत नाही, मॅग्निट्यूड बदलते. मॅग्निट्यूड का बदलते, हे फॉर्म्युला व्ही इक्वल्स टू आर ओमेगा. व्ही बदलायला होता, दॅट इज स्पीड बदलायली म्हणून व्ही ओमेगा बदलणार आहे. ठीक आहे, दॅट इज मॅग्निट्यूड ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी. फॉर okay, seventh point, in a non-UCM angular acceleration is non-zero. Angular acceleration काय पहा, you know that angular acceleration, wait a minute, angular acceleration is non-zero सांगितलं. angular acceleration means that is alpha, आणि अल्फाचा फॉर्म्युला आहे बघा इथं, डी ओमेगा बार बाय डी टी. ओके, हा झिरो होता मागच्या पॉइंट मध्ये. जर युसीएम मध्ये पाहिलात तुम्ही तर अँग्युलर ऍक्सलेशन इज झिरो सांगलं होतं मी, बट इथं ते नॉन झिरो आहे. का तिथं का झिरो सांगलं होतं, कारण की तिथं ओमेगा बार कॉन्स्टंट होता, इथं ओमेगा बार कॉन्स्टंट नाही. इथं सांगलंय ओमेगा बार इज चेंजिंग, आणि कॉन्स्टंट टर्मचा डेरिव्हेटिव्ह झिरो येत असतो. मग हे कॉन्स्टंट नाही आहे ना, ओमेगा बार इज नॉट कॉन्स्टंट, सो अँग्युलर ऍक्सलेशन इज कॉन्स्टंट टर्म असेल तर झिरो येणार, म्हणून नॉन झिरो आहे. ओके, आणि एथ पॉइंट इज लास्ट पॉइंट त्याच्यातला, काय सांगितलंय, फॉर इन्क्रीजिंग स्पीड द डायरेक्शन ऑफ alpha bar is along the direction of omega bar, while during decreasing speed it is opposite to that of omega bar. इथं पाहिलंय, जर स्पीड वाढत असेल, इन्क्रीजिंग स्पीडची सिच्युएशन आहे, जर स्पीड इन्क्रीज होत असेल तर अल्फा बार आणि ओमेगा बार दोघंही एका डायरेक्शनला असतात, आणि जर स्पीड डिक्रीज होत असेल त्या पार्टिकलची सर्क्युलर मोशन करणाऱ्या, त्यावेळेस त्याचा अल्फा बार आणि ओमेगा बार हे अपोजिट डायरेक्शनला असतात. लक्षात राहील, हा एक पार्ट लक्षात ठेवा. दिस इज ऑल अबाउट the non-uniform and uniform circular motion. ओके, हे पॉइंट इथं क्लिअर होतात. आणि याच्या पुढचा पॉइंट पाहूया आपण. हा, या पुढचा एक प्रॉब्लेम आहे. ओके, आय थिंक हा प्रॉब्लेम मला फास्ट सांगायचा आहे थोडासा, बिकॉज आय हॅव सम प्रॉब्लेम इन नेटवर्क. ओके, रीड द क्वेश्चन, ट्राय टू, आय हॅव टू ट्राय कंप्लीट दिस. प्रयत्न करतो मी याला कंप्लीट करण्यासाठी. रीड द क्वेश्चन प्लीज. कोणता क्वेश्चन आहे बोला. कोणीतरी क्वेश्चन विचारण्याचा प्रयत्न करत आहे. वन क्वेश्चन, स्टे बॉय सर, वन क्वेश्चन, व्हॉट द क्वेश्चन इज. चला, तुमचा काय डाऊट असेल तर विचारा, बिकॉज आय हॅव लिमिटेड डाटा हिअर. सो डाटा संपल्यावर क्लास बंद पडणार आहे. कोणता प्रश्न आहे का तुम्हाला, काही अडचण आहे नसेल तर मी याच्यावर प्रश्न, या क्वेश्चनवर, हा सॉल्व एक्झाम्पल आहे, टेक्स्टबुक नुसार चालू ऍज इट इज, 1 to 1 पॉईंट मी क्लिअर करत चाललोय. टेक्स्टबुक मध्ये या युसीएम नॉन युसीएमच्या नंतर मला एक प्रॉब्लेम मिळतो, तो प्रॉब्लेम पाहूया आपण. इथं सगळं आन्सर लिहून दिलंय मी, जस्ट आय हॅव टू एक्सप्लेन दॅट स्टेप्स. ओके, सॉल्व एक्झाम्पल आहे ते. लेट मी स्टार्ट. अ फॅन इज रोटेटिंग ऍट 90 आरपीएम. आरपीएम माहिती आहे का तुम्हाला शब्द, आरपीएम एसआय युनिट आहे का, सॉरी युनिट आहे कशाचं, फ्रिक्वेन्सीचं, रिव्होल्यूशन पर मिनिट असं म्हणतात त्याला, बट एसआय युनिट आहे रिव्होल्यूशन पर सेकंड. मिनिटाचं सेकंड मध्ये कन्वर्ट करायचंय, पुढेच लिहिलंय बघा लगेच मी. त्याला मी डाटा सोबत सांगतो. गिवन मध्ये काय दिलंय बघा, फॅन रोटेट होतो म्हणा 90 आरपीएम ला, दॅट इज फ्रिक्वेन्सी आहे ते, एन नोटेशन असते त्याला, 90 आरपीएम. ओके, लेट मी चेंज द कलर. ओके, हा 90 आरपीएम आहे, बट मला एसआय युनिट पाहिजे त्याचं फ्रिक्वेन्सीचं, आरपीएस आहे रिव्होल्यूशन पर सेकंड किंवा हर्ट्स म्हणतात त्याला. सो 90 डिवाइडेड बाय 60 करा, भागिले 60 करावं लागेल त्यांना, सेकंड मध्ये कन्वर्ट, दॅट इज इट इज 1.5. इथं सगळं लिहून आहे, पण मी एक्सप्लेनेशन देतोय, आरपीएस. ओके, हे झालं फ्रिक्वेन्सी. बट पुढे काय सांगते, देन इट इज स्विच्ड ऑफ, ऑफ केलं त्याला, इट स्टॉप्स आफ्टर 21 रिव्होल्यूशन, होतं मी एन नॉट. ओके, ओमेगा नॉट, नॉट मीन्स इनिशियल बदल नोटेशन टाकतोय मी इथं. ओके, इज, आता फ्रिक्वेन्सी, हे फॉर्म्युला माहित आहे तुम्हाला, चर्चा झाली या फॉर्म्युल्यावर, मागचा व्हिडिओ पाहून घ्या, ओमेगा इक्वल्स 2 पाय एन कसा आला होता ते. ठीक आहे, सो आता इथं ठेवा, म्हणजे दॅट इज 2 पाय, आणि हे एन दॅट इज 1.5, इट इज इक्वल्स टू 3 पाय रेडियन पर सेकंड. ओके,
रेडियन पर सेकंड हे इनिशियल अँग्युलर वेलोसिटी प्राप्त झाली आपल्याला. टोटल नंबर ऑफ रिव्होल्यूशन किती फेऱ्या करतोय तो 25 तर लिहिले बघा टोटल नंबर ऑफ रिव्होल्यूशन्स टू स्टॉप्स 25 नाही सॉरी 21 21 राऊंड करून तो स्टॉप होतो जेव्हा त्याला ऑफ केलं त्यावेळेस. देअरफॉर द अँगल थ्रू विच द ब्लेड्स ऑफ द फॅन मूव्ह व्हाईल स्टॉपिंग. ऑफ केल्याच्या नंतर त्याचे ब्लेड्स 21 रोटेशन करून थांबतात म्हणजे किती अँगल कव्हर केला असेल. अँगल मीन्स अँग्युलर डिस्प्लेसमेंट इन अ 21 रिव्होल्यूशन. एका रिव्होल्यूशन मध्ये किती अँगल कव्हर करते. एक फेरी झाली म्हणजे 360 डिग्री म्हणजे 2 पाय इंटू किती फेऱ्या व्हायल्यात 21. ओके इथे पण लिहिलं 2 पाय एन. सो इट इज 42 पाय रॅडियन एवढा अँगल कव्हर केला. करेक्ट त्या फॅनच्या ब्लेडनं अंटिल इट स्टॉप्स. सो फायनल वेलोसिटी काय झाली त्याची 0 रॅडियन पर सेकंड. का 0 का कारण की इट स्टॉप्स. इथं कारण लिहिलं इट स्टॉप्स तो थांबलाय. दिस इज इनिशियल वेलोसिटी दिस इज फायनल वेलोसिटी. सर्व गोष्टी डाटाकडे नीट लक्ष द्या. Now, the angular velocity of rotating particle after certain angular displacement theta is given by. आता हे पार्ट इम्पॉर्टंट आहे इथून चांगलं लक्षात घ्या. अँग्युलर वेलोसिटी ऑफ रोटेटिंग पार्ट अँग्युलर वेलोसिटी मीन्स ओमेगा. हे रिलेशन आठवतंय तुम्हाला. दिस इज हे पॉइंट आठवत असेल तुम्हाला तर युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये किंवा नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये कोणते घ्या. दिस इज आय एम टॉकिंग अबाउट कायनॅमेटिक इक्वेशन. धड्याच्या सुरुवातीला आपण कॅन यू रिकॉल मध्ये काही गोष्टी रिकॉल केल्या होत्या. व्ही स्क्वेअर इक्वल्स टू नो दॅट थर्ड कायनॅमेटिक इक्वेशन व्ही स्क्वेअर इक्वल्स टू यू स्क्वेअर प्लस 2as. हेच इथं लिहिलंय मी अनालॉजीनं. फक्त हे लिनियर मोशन मधला आहे आणि हे जे मी इथं सांगतो तो सर्क्युलर मोशन मधला आहे. व्ही मीन्स फायनल वेलोसिटी. इथं फायनल अँग्युलर वेलोसिटी काय ओमेगा. सो ओमेगा स्क्वेअर इक्वल्स टू यू मीन्स इनिशियल लिनियर वेलोसिटी आहे. इथं इनिशियल अँग्युलर वेलोसिटी काय ओमेगा नॉट स्क्वेअर प्लस 2as. 2a मीन्स लिनियर ऍक्सलेशन इथं अल्फा यायला पाहिजे अँग्युलर ऍक्सलेशन. s मीन्स डिस्प्लेसमेंट इथं यायला पाहिजे अँग्युलर डिस्प्लेसमेंट थीटा. वी नो दिस रिलेशन कायनेमॅटिक इक्वेशन इन सर्क्युलर मोशन. ओके सो देअरफॉर इथून अल्फा काढा. अल्फा इक्वल्स टू ओमेगा नॉट इकडे पाठवला तो मायनस मध्ये जाईल ओमेगा स्क्वेअर मायनस ओमेगा नॉट स्क्वेअर डिवाइडेड बाय 2 थीटा. Okay, so this way by definition of angular acceleration, but by definition of angular acceleration अल्फा बरोबर काय माहिती आहे का ओमेगा मायनस ओमेगा नॉट डिवाइडेड बाय 2 डिवाइडेड बाय टी. हे सुद्धा एक्सप्लेनेशन दिलंय मी मागचा व्हिडिओ पाहून घ्या. त्याची डेफिनेशन अँग्युलर ऍक्सलेशन बद्दल एक छोटासा पॅराग्राफच एक्सप्लेन केला होता. त्याच्यामध्ये हा फॉर्म्युला सांगितला होता मला. चेंज इन वेलोसिटी अपॉन टाइम. चेंज इन अँग्युलर वेलोसिटी अपॉन टाइम मीन्स अँग्युलर ऍक्सलेशन. ओके सो हे एक रिलेशन माहिती आपल्याला बट वी नो दिस म्हणजे दोन्ही इक्वल असायला पाहिजे. दिस इज अल्फा या दोघाला इक्वल करा. लिंक तयार करतोय आपण. देअरफॉर दिस ओमेगा मायनस ओमेगा नॉट डिवाइडेड बाय टी इक्वल्स टू दिस रिलेशन ओमेगा स्क्वेअर मायनस ओमेगा नॉट स्क्वेअर डिवाइडेड बाय 2 थीटा. just substitute the values. After simplifying this you will get the answer like this. Wait, let me finish this here. या रिलेशनला कंटिन्यू करतो आपण व्हॅल्यू सबस्टिट्यूट करून. ठीक आहे इथं ओमेगा 0 आहे. इथं ठेवलंय सगळ्या किमती. यू कॅन टेक अ स्क्रीनशॉट ऑफ दिस. 3 पाय तिचं ओमेगा नॉट काढलाय आपण इथं 3 पाय. ओके जस्ट आय एम सबस्टिट्यूटिंग द व्हॅल्यूज. टाइम ओके जो की आपल्याला माहित नाहीये 9 पाय स्क्वेअर. हे कसं आलं पहा इथं ओमेगा स्क्वेअर दॅट इज 0 स्क्वेअर 0 मायनस 3 पाय स्क्वेअर काय येणार आहे ते इट इज 9 पाय स्क्वेअर. ओके डिवाइडेड बाय 2 इंटू थीटा. थीटाची किंमत किती आहे वेअर इट इज हिअर इट इज 42 पाय. त्याला 2 न मल्टिप्लाय करा इट इज 84 पाय. ओके आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल सर इथला मायनस का नाही घेतला. मायनस लिहिला इथं आपण असं गृहीत धरा इथं तर हा मायनस आणि हा मायनस कॅन्सल होणार आहे. इथं मी ती स्टेप दाखवली नाहीये. इथला मायनस दोन्ही ठिकाणचा मायनस दाखवला नाहीये. इथं मायनस आहे मुळात. आता इथं लिहिल्या म्हणल्यावर इथं लिहित आहे मी. ठीक आहे इथं लिहिला नव्हता इथं या स्टेप मध्ये दाखवलं या स्टेप मध्ये गायब केलेला आहे. सो आफ्टर हे कॅन्सल झाला मायनस हे पाय स्क्वेअर मला एक पाय कॅन्सल झाला आहे 3 आणि या 3 ला कॅन्सल केलं 3 पाय टी आणि 84. इथला पाय आणि इथला पाय परत कॅन्सल झाला. कॅन्सलेशन कडे लक्ष द्या. सो 84 आणि 3 कडे पाठवूया टी कडे पाठवूया. सो दिस इम्प्लाइज टी इकडे अंशात आलाय आणि 84 आणि हा 3 कडे पाठवलं दॅट इज 84 डिवाइडेड बाय 3
आफ्टर सिम्प्लिफाईंग यू विल गेट 28 अँड टाइम विचारला होता त्यांनी आपल्याला, ठीक आहे, कॅल्क्युलेट द टाइम टेकन बाय द ब्लेड्स ऑफ फॅन टू स्टॉप. So the time is 28 second. In this way this problem जे की सॉल्व एक्झाम्पल होतं ते इथं पूर्ण होतंय. ठीक आहे, आय थिंक इथं आपण थांबूया.